या लेसनमध्ये आपल्याला गेट नावाचा इन्स्ट्रक्शन ब्लॉक कसा वापरावा हे सांगितले जाते. याच्यामध्ये कार्टूनला मागे पुढे वर खाली चालवण्यासाठी एरो ब्लॉक्सचा वापर केला जातो आणि स्क्रीनवर दिसणाऱ्या जे ऑब्जेक्ट्स आहेत त्यांना उचलण्यासाठी गेट ब्लॉकचा वापर केला जातो. एकापेक्षा जास्त इन्स्ट्रक्शन्स रिपीट करण्यासाठी रिपीट ब्लॉकचा वापर केला जातो. या ब्लॉकमध्ये एक ड्रॉपडाऊन मेनू असतो, त्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला वेगवेगळे अंक दिसतात. इन्स्ट्रक्शन जेवढ्या वेळेला रिपीट करायचा असेल तो आकडा येथून निवडावा. Oh!
Thank you.